मराठी बाणा, लढूया मराठी अस्मितेसाठी. आपला आवाज, आपली वृत्तवाहिनी. ठाण्यातील विव्हियाना मॉल समोरील रिक्षा स्टँडवरून रिक्षाने आपल्या घरी प्रवास करणाऱ्या महिला कुमार्या कन्विला अराकसू रायसिंग वय 27 यांना तीनाथ नाका येथील ओपन जिम समोरील मुंबईकडे जाणाऱ्या हायवेवर रात्री 8च्या सुमारास मोटारसायकलवरून 2 अनोळखी व्यक्तीने मोबाईल चोरी केला. पाठीमागे बसलेल्या इस्मानाने त्यांच्या हातातील मोबाईल जबरीने खेचून पळून जात असताना कन्विला या महिलेचा तोल जाऊन त्या रिक्षातून रस्त्यावर खाली पडल्या. त्यांच्या डोक्याला मार लागून त्या गंभीर जखमी झाल्या. त्यांना उपचारासाठी छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय येथे नेण्यात आले. डॉक्टरांनी तपासले असता सदर व्यक्तीचा मृत्यू घोषित करून सदर घडलेल्या घटनेचा गुन्हा नोंदवण्यात आला असून सदर इस्मानांना नौपाडा पोलीस स्टेशन अंतर्गत सापळा रचून अटक करण्यात आली. सदर घटनेचा अधिक तपास सुरू असल्याचे अविनाश अंबुरे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 यांनी सांगितले. दिनांक 9/6 रोजी साधारण रात्रीच्या 8च्या सुमारास ज्या 2 महिला होत्या ज्या मायोस्पा येथे काम करत होत्या, तर त्या मुंबईच्या दिशेने काम संपल्यानंतर रिक्षामध्ये जात असताना डावीकडनं पल्सर गाडीवरती 2 अनोळखी इस्मांनी सदर महिलेचा मोबाईल स्नॅच केला आणि त्यामध्ये त्या मुलीचा तोल जाऊन ती रिक्षातनं खाली पडली आणि तिच्या डोक्याला जबरी मार लागला. तिथे उपस्थित नागरिकांनी लगेचच तात्काळ तिला छत्रपती शिवाजी हॉस्पिटल रुग्णालय कळवा येथे उपचाराकरिता दाखल केले, परंतु दुर्दैवी तिला ज्या डोक्याला जबरी मार लागल्या कारणाने त्या महिलेचा मृत्यू झाला. या प्रकरणावरून 177/21 असं नौपाडा पोलीस स्टेशन येथे आपण 304, 392, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि लगेच आपण ACP मॅडम, सिनियर PI आणि सर्व टीम्स आपण जवळपास 4 टीम्स आपण तयार केल्या होत्या आणि 24 तासाच्या आत हा गंभीर गुन्हा आपण उघडकीस आणलेला आहे. या गंभीर गुन्ह्यामध्ये 2 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यामध्ये अल्केश उर्फ परवेज मोमीन अन्सारी जो राहणार भिवंडीचा आहे, तसेच सोहेल रमजान अन्सारी हा देखील भिवंडीचा आहे. या दोघांना आपण अटक करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेली जी पल्सर गाडी आहे ती देखील जप्त करण्यात आलेली आहे. त्यासोबत ज्या महिलेचा जो मोबाईल त्यांनी स्नॅच केलेला होता तो मोबाईल देखील ओप्पोचा आपण या आरोपींकडनं आपण जप्त करण्यात आले. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये तपासाच्या पूर्ण प्रक्रियेमध्ये आपल्याला PSI लबडे, PSI बाराते, PSI चव्हाण, त्याचसोबत कर्मचारी माळी, फरास, तावडे, निकुम, विरकर, भोसले आणि अशा अनेक कर्मचाऱ्यांनी मदत केलेली आणि त्या तपासामध्ये त्यांनी 24 तासाच्या आत असा गंभीर गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये त्यांचा सहभाग होता. यावरून आमच्या वरिष्ठ माननीय पोलीस आयुक्त तसेच अपर पोलीस आयुक्त कुंभारे सर यांनी 25,000चं रिवॉर्ड देखील या कर्मचाऱ्यांना आणि टीमला जाहीर करण्यात आले. त्यांच्या विरुद्ध कोंडगाव पोलीस स्टेशनचे मोबाईल चोरीचे गुन्हे आहेत असे सध्या प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे आणि त्यांची 5 दिवसाची पोलीस कस्टडी देखील मिळण्यात आली. तर आरोपींची पार्श्वभूमी काय नेमकी, शिक्षण किती किंवा राहणारे कुठले आहेत आणि काय नेमकं कारण उद्देश काय? दोन्ही आरोपी जे आहेत हे मोबाईल चोरी त्यांची जर पार्श्वभूमी बघितली तर ते कोंडगाव पोलीस स्टेशन आणि नारपोली पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरुद्ध मोबाईल चोरीचेच गुन्हे दाखल आहेत. तर यावरून दिसून येते की ते मोबाईल चोरी ते काम काय करायचे त्यांचं काम काहीच करत नव्हतं. फक्त मोबाईल चोरी हा त्यांच्या मोबाईल चोरीचे गुन्हे दाखल झालेले आहेत. सध्या तरी ते काही काम करत आहेत असं काही दिसून तर निर्बंध शिथिल झाले त्याच्यामुळे त्याचा फायदा घेऊन राहण्यात आले असं काही चौकशीत म्हटलंय का? लॉकडाऊन आता ओपन झाल्यानंतर त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी दिलेल्या मार्गदर्शनावर आपण आता ठिकठिकाणी आता मोबाईल स्नॅचिंगसाठी किंवा चेन स्नॅचिंगच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या ठिकाणी आपले नाकाबंदी पॉईंट्स आपण लावलेले आहेत. बेट मार्शल पेट्रोलिंग देखील आपल्या पूर्ण शहरामध्ये चालू आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रतिबंधात्मक उपाय देखील आपण. तर प्रश्न असा होता की हे जे आरोपी पकडलेले आहेत आता निर्बंध शिथिल गेले त्यामुळे ते भिवंडीतून इथे येऊन चोरी करायला लागले का? आता असं चौकशी त्यांनी काय सांगितलं? अजून तरी सध्या आपण इन्व्हेस्टिगेशन आपलं सुरू आहे. इन्व्हेस्टिगेशनमध्ये काय कळतंच आपल्याला माहिती नाही.
सर या अगोदर पण त्या ठिकाणी बरेचसे केसेस झालेले आहेत स्नॅचिंगचे मोबाईलचे 8-10 वर्षांपूर्वी सगळं चालू असतं 1-2-3 वर्ष यापुढे आपण तिथे काय उपाययोजना करणार वेगवेगळ्या ठिकाणी आपण आहे ना शहरामधले जे महत्त्वाचे चेन स्नॅचिंगचे मोबाईल स्नॅचिंगचे किंवा ज्या ठिकाणी लोक वॉकला जातात असे महत्त्वाचे जे ठिकाणं आहेत कॉलेजेस आहेत महत्त्वाचे गर्दीचे ठिकाणं आहेत मॉल आहेत त्याचबरोबर बाजारपेठ आहेत अशा ठिकाणी आपलं पेट्रोलिंग राहणार आहे त्यासोबत आपले चेन स्नॅचिंगचे पॉईंट्स पण असणार आहेत फिक्स पॉईंट्स असणार आहेत आणि बीट मार्शलचं पेट्रोलिंग देखील राहणार आहे मराठी बाणा या मराठी वृत्तवाहिनीला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.